एक सर्वसामान्य कार्यकर्ता या राज्याचा मुख्यमंत्री आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने झालेला आहे. शेतकऱ्याच्या घरातला मुलगा मुख्यमंत्री होऊ शकत नाही का? शेती करायला हेलिकॉप्टरने जातो का? शेतकऱ्याचा मुलगा हेलिकॉप्टरमध्ये फिरू शकत नाही का? का धनदांडगे आणि फक्त मोठे लोक सोन्याचा चमचा घेऊन आलेले जन्माला फक्त हेलिकॉप्टरमध्ये फिरू शकतात? शिवाजी महाराजांच्या इतिहासाचं जतन आणि संवर्धन करण्याची जबाबदारी आपल्या सरकारची, आपल्या सगळ्यांची आहे. आणि म्हणून आज मी या ठिकाणी सांगू इच्छितो, मी मगाशी जिल्हाधिकाऱ्याने मला सादरीकरण त्याचं दाखवलं की याचं कसं कसं आपल्याला काय काय करावं लागेल. आणि मी या ठिकाणी आपल्याला सांगतो की पर्यटन मंत्री इकडे थांब बसलेले आहेत. आज जवळपास 100 कोटी रुपयाचा याला एक आराखडा तयार केला तर खर्च आहे. आणि पर्यटन विभागाचे मंत्री खास करून एका आपुलकीने, एका प्रेरणेने, प्रेमाने या ठिकाणी आलेले आहेत. आणि त्यांना मी सांगू इच्छितो, आज आपण 25 कोटी रुपये या ठिकाणी या संवर्धनासाठी देऊन याची एक सुरुवात करूया, चलेगा ना? आणि म्हणून त्याला आपण खर्च जसे होतील तसे पुढचे कमी पडणार नाहीत, काळजी करू नका. त्यामुळे शेवटी छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं आराध्य दैवत आहे. आणि त्यांच्या या गडकोट किल्ल्यांसाठी जे काय करावं लागेल ते नक्की केलं जाईल. आणि शिवेंद्र महाराजांनी सांगितलं मगाशी की या सर्व गडकोट जे आपले किल्ले आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे याचं संवर्धन जतन केलं पाहिजे. यासाठी देखील आपण एक असं काहीतरी स्थापन केलं पाहिजे. तर मी या ठिकाणी सांगू इच्छितो, आपण गडकिल्ले प्राधिकरण, या ठिकाणी दुर्ग प्राधिकरण आपण करू आणि ते सगळं एका याच्याखाली आणू आणि त्याची सगळी जबाबदारी जी आहे त्या प्राधिकरणाला देऊ, जेणेकरून त्या ठिकाणचे जे काही गडकिल्ले आहेत आपले त्याचं जतन होईल, संवर्धन होईल. आणि त्याचबरोबर जे आपले किल्ले आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे, तिथं पावित्र्य असलं पाहिजे, मांगल्य असलं पाहिजे. त्या ठिकाणी मला मुंबईला आझाद मैदान येथे देखील काही आपले शिवभक्त आले होते, ते स्वतःहून पुढे यायला तयार आहेत. याचं सौंदर्य जपलं पाहिजे, पावित्र्य जपण्यासाठी आम्ही तयार आहोत. आणि मी त्याच वेळेस त्यांना सांगितलं की हे गडकोट किल्ल्यांचं जतन संवर्धन करण्याची जबाबदारी देखील शासनाची आहे, कुठेही पैसे कमी पडणार नाहीत. आणि म्हणून मी या ठिकाणी सांगू इच्छितो की हे या माध्यमातून आपण करू, हे पुढे काम सुरू करू. त्याचबरोबर गडकोट किल्ल्यावर जी काय अतिक्रमणं असतील ती देखील नक्कीच या पुढे देखील काढली जातील. आणि त्याचं पावित्र्य, त्याची जपणूक जी आहे, त्याचं जतन जे आहे केलं जाईल. शेवटी या ठिकाणी येणारा प्रत्येक माणूस जो आहे त्याला स्फूर्ती मिळाली पाहिजे, प्रेरणा मिळाली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जो आहे, हा इतिहास हा आपला प्रेरणा देणारा साक्ष आहे. साक्ष आहे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची साक्ष देणारा आहे. आणि म्हणून याचं जतन करणं हे आपलं काम आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी मी आपल्याला एकच सांगेन की जे काही आपलं राज्य आहे हे सर्वसामान्य लोकांचं राज्य आहे. हे सर्वसामान्य लोकांना न्याय देण्यासाठी राज्य स्थापन झालेलं आहे. आणि म्हणून या राज्यामध्ये सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम होईल. आणि म्हणून या व्यासपीठावर सर्वच मंडळी या ठिकाणी आहेत. एक सर्वसामान्य कार्यकर्ता या राज्याचा मुख्यमंत्री आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने झालेला आहे. आणि मला अभिमान आहे की सातारा जिल्हा माझी जन्मभूमी आहे. आणि या जन्मभूमीला मी कदापि विसरणार नाही. आणि या जन्मभूमीमध्ये आज मी या ठिकाणी आलोय आणि छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करण्याचं भाग्य मला लाभलेलं आहे. आणि म्हणून या जिल्ह्याचा विकास असेल, अनेक लोकांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत,
त्या तर आपल्याला नक्की आपल्याला करायचंच आहे. परंतु या राज्यामध्ये सर्वसामान्य गोर गरीब माणसाच्या आयुष्यामध्ये सुखाचे समाधानाचे दिवस कसे येतील, त्याला न्याय कसा मिळेल, याचं देखील काळजी कर घेण्याचं काम सरकार करतं आहे. परवा आम्ही कृषी प्रदर्शनामध्ये गेलो होतो, त्या ठिकाणी देखील पाहिलं की आपल्या भागातला शेतकरी देखील प्रगत शेतकरी होतोय. नवीन नवीन अद्ययावत शेती करायला त्याला शेतीला प्रगत शेतीची जोड देतोय पारंपरिक शेतीला. आणि म्हणून शेतकरी देखील, मी देखील एका शेतकरी कुटुंबातलाच माणूस आहे. शेतकऱ्याच्या घरातला मुलगा मुख्यमंत्री होऊ शकत नाही का? ते देखील काही लोकांना रुचत नाही, पचत नाही. तुम्हाला नाही सांगत मी, तुम्हाला सगळ्याला पाहिजे. तर म्हणे आपल्या शेती करायला हेलिकॉप्टरने जातो का? शेतकऱ्याचा मुलगा हेलिकॉप्टरमध्ये फिरू शकत नाही का? धनदांडगे आणि फक्त मोठे लोक सोन्याचा चमचा घेऊन आलेले जन्माला फक्त हेलिकॉप्टरमध्ये फिरू शकतात? हे देखील या राज्याने पाहिलंय. एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस या राज्याचा मुख्यमंत्री झाल्यानंतर या राज्यामध्ये जे बदललेली परिस्थिती आपण पाहताय, ज्या ज्या ठिकाणी आम्ही जातोय त्या त्या ठिकाणी हजारो लाखो लोक येतात, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बरंच काही सांगून बोलून जातोय. त्याच्यामध्ये लहान मुलं आहेत, तरुण आहेत, महिला आहेत, ज्येष्ठ आहेत, श्रेष्ठ आहेत, सगळे आहेत. शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, सगळे आहेत. पत्रकार मित्रही आहेत, तेही सांगतात सरकार बदललंय, राज्यामध्ये चांगलं काम चाललंय. 2.5 वर्ष आपण पाहिलं कसे बसलो होतो, बरोबर ना? त्यानंतर येणारा प्रत्येक सण उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा झाला आणि लोकांमध्ये चैतन्य आनंद पसरला, लोक बाहेर पडले. मोठ्या आपली सण उत्सव ही परंपरा, आपली संस्कृती आहे. जर परिवर्तन घडलं नसतं तर मला वाटतं आज एवढा उत्साह काय बाबा. त्यामुळे हे जे काही छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने पुण्याईने या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत.